जय महाराष्ट्र भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या ब्लॅक स्क्रीन आणि आपल्या ऋतावाल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्यात मी एक थोडंसं नवीन ट्रान्झॅक्शनवाला इफेक्ट ॲड केलेला आहे आपल्या काइनमास्टरला. तेही कोणत्या बाहेरून इफेक्ट न घेता मित्रांनो, आपल्या काइनमास्टरमध्येच तो इफेक्ट होता जो आजपर्यंत आपल्याला दिसलेला नव्हता मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये मी ते वाला इफेक्ट तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया जराही वेळ न घालवता. सिम्पली तुम्हाला हा प्लसवाला बटन दाबायचा आहे. 9वाला हे 16वाला हा फुल स्क्रीनवाला जो रेशो आहे मित्रांनो, तो तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे. तो वाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक इथून फोटो ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या फोटोची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा वाला फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सिम्पली यावाल्या फोटोला अशा प्रकारे ठेवून इथे एक सॉन्ग ॲड करून घ्यायचा आहे. सॉन्गची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. सॉन्ग सर्वात आधी सिलेक्ट करण्याचं याचं एकच कारण मित्रांनो, कारण की आपल्याला हा वाला व्हिडिओ बीटवर बनवायचा आहे. बीटवर बनवण्यासाठी मित्रांनो सॉन्ग सर्वात आधी सिलेक्ट करणं फार आवश्यक असतं. तर आपण हा वाला सॉन्गला यातून सिलेक्ट करून आता आपल्या याची बीट फास्ट बघायची आहे मित्रांनो, कुठून होणार आहेत. तर आय थिंक आपल्याला बीट इथूनच फास्ट होणार आहेत. तर मित्रांनो आपल्याला थोडा समोर जाऊन याची बीट इथून फास्ट होणार आहे. तर मित्रांनो इथून याची बीट अशी फास्ट होणार आहे तिथून. तर हे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक फोटो यूज करून घ्यायचा आहे दुसरावाला. तर आपण सर्वात आधी तो वाला पण फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे. तर हा क्रशवाला जो मी फोटो आहे मित्रांनो, यावाल्या फोटोला आपण सिम्पली इथून उडून घ्यायचा आहे. तर आपण सिम्पली या जो आपला पहिलावाला जो मीडिया आहे मित्रांनो महाराष्ट्राची, तर यावाल्या फोटोला आपल्याला क्लिप ग्राफिक्समध्ये यायचा आहे. आणि जो इन ॲनिमेशन आहे मित्रांनो, हा वाला इन ॲनिमेशन मित्रांनो कसा ॲड करायचा आहे हा स्क्रीनशॉट बघून घ्या. या स्क्रीनशॉटमधून तो वाला इथून एक डाउनलोड करून घ्यायचा मित्रांनो गेट मोर ऑप्शनमधून. आणि याच्यातून मित्रांनो सिम्पली आपल्याला एक हा वाला इफेक्ट इथून यूज करून घ्यायचा आहे 40 नंबरवाला. 40 नंबरवाला इफेक्ट यूज केल्यानंतर मित्रांनो जो ही येलो लाईन आहे मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे इथं कमी करून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर जो महाराष्ट्राचा आहे मित्रांनो, यावाल्या फोटोला आपल्याला सिम्पली थोडासा झूम आउट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथून झूम केल्यानंतर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता की तो. तर आता आपण या क्रशवाल्या फोटोला मित्रांनो सिम्पली थोडीशी याची अशा प्रकारे इथं हाईट अशा प्रकारे इथं सेट करून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर थोडासा समोर यायचा आहे मित्रांनो, आपला बुकमार्क सेट करून घ्यायचा आहे तिथं. अशा प्रकारे आपण इथं बुकमार्क सेट करून मित्रांनो आपला जो चाबीवाला बटन आहे तो आपल्याला याला प्लस बटन दाबून मित्रांनो अशा प्रकारे इथं कमी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे याचा थोडासा झूम कमी करून मित्रांनो इथं सेट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो तो की कशा प्रकारे तिथून सेट होईल. आता हे झालेलं आहे मित्रांनो सेट. आता आपल्याला सिम्पल याला आपल्या फक्त ब्लॅक स्क्रीनमध्ये यूज करून घ्यायचं आहे. याला मी इथून बरोबर ॲडजस्ट करून घेईल. हे झाल्यानंतर आता सिम्पली आपल्याला मित्रांनो ऋताचे फोटो इथून ॲज अ मीडिया सिलेक्ट करायचे आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्या पहिले मित्रांनो आपल्याला सेटिंगवाला बटनवर यायचं आहे, एडिटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे. आणि हा मित्रांनो आपल्याला 1.5 सेट करून याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथून ऋताचे फोटो सर्व ॲड करून घ्यायचे आहे. तर ऋताचे फोटो ॲड करण्यासाठी मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला बटन दाबावे लागेल. आणखी माझ्याकडे 4-5 फोटो आणखी ऋताचे आहेत, ते फोटो तुम्हाला मी सर्व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर यावाल्या फोटोंना अशा प्रकारे सेट करून मित्रांनो आता आपल्याला या फोटोला सिलेक्ट करायचा आहे. परत क्लिप ग्राफिक्समध्ये यायचा आहे आणि इन ॲनिमेशनमध्ये जो मी तुम्हाला आधी डाउनलोड करायला सांगितलेला आहे तो याच्यातून आता अशा प्रकारे आपण याला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊ, इन ॲनिमेशन. आता आपल्याला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. सर्व फोटोंना मित्रांनो असाच सेट करायचं आहे. तुम्ही याच्यामधून मित्रांनो कोणतं पण सिलेक्ट करू शकता तुमच्यासाठी जसं तुम्हाला आवडेल तसं. तर हे होईपर्यंत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता जर केलं नसेल तर, व्हिडिओला लाईक करू शकता जर केलं नसेल तर. तर आपण ठीक आहे. असं झाल्यानंतर मित्रांनो आणखी एक इफेक्ट आपण याला यूज करणार आहे मित्रांनो. तो दिसल्यानंतर तर आपला स्टेटस मित्रांनो फारसं उत्कृष्ट दिसायला सुरुवात होईल. तर हे जसं की तुम्ही बघू शकता मित्रांनो हे 18 सेकंड तकपर्यंत आल्यानंतर आहे. तर तुम्हाला याला म्हणजे पूर्णपणे असं ओढून घ्यायचं आहे. जितके फोटो तुमच्याकडे अवेलेबल आहेत तसे याला ओढून घ्यायचे आहे.
तरी झाल्यानंतर आता आपण याला इथं इफेक्ट यूज करणार आहे. याला इफेक्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा वाला एक इफेक्ट आपण इथे यूज करणार आहे. याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन म्हणजे सर्वात आधी तर फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिट टू स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो जो आपला एक्स्ट्रा पार्ट आहे मित्रांनो तो इथून याला हटवून घ्यायचा. तो हटून झाल्यानंतर मित्रांनो यावाल्या लेअरला मित्रांनो आपल्याला लाईटन करून घ्यायचं आहे. लाईटन झाल्यानंतर सिम्पली आता आपल्याला रुतावर इफेक्ट लावून ॲड करायचे आहेत. तर इफेक्ट लावण्यासाठी सर्वात आधी तर इथे एक फोटो यूज करावा लागेल. यावाला फोटोची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी दिलेलीच आहे. तर आय होप की तुमच्याकडे फोटो असेलच, कारण की मी हावाला फोटो मोस्टली बघता आपल्या स्टेटसला फार वापरतो. तर हा वापरणं झाल्यानंतर मित्रांनो क्रशवाला जो आपला PNG आहे मित्रांनो हावाला आपल्याला इथे यूज करून घ्यायचा आहे. तर याला मी अशा प्रकारे खाली सेट करून मित्रांनो याला इन ॲनिमेशन आपण रबर स्टॅम्प लावून देऊ 1 सेकंड सेट होईपर्यंत. तर याला फोटोलासुद्धा आपल्याला अशा प्रकारे याला पूर्ण स्टेटस लावून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो एक इफेक्ट आपण इथे यूज करणार आहे. तर हावाला आपल्याला लेअरवर यायचं आहे मित्रांनो, ओव्हरलेवर जायचं आहे. ओव्हरलेवर झाल्यानंतर मित्रांनो बुके 2 नावानं जो एक इफेक्ट आहे मित्रांनो तो आपल्याला इथून एक ओव्हरलेवडून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात मित्रांनो एक आपल्याला हार्टवाला दिलेला आहे मित्रांनो हावाला आपल्याला इथून यूज करून घ्यायचा आहे. तर तो अशा प्रकारे दिसेल मित्रांनो. हे झाल्यानंतर सिम्पली याला आपण असं म्हणजे आपलं पूर्ण स्टेटस लावून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला एक इथून लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे. मीडियावर गेल्यानंतर एक बॅकग्राऊंडमधून ब्लॅक लेअर सिलेक्ट करून मित्रांनो याला फिट टू स्क्रीन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. फिट टू स्क्रीन झाल्यानंतर याला फोटोला आपल्या पूर्ण स्टेटस लावून मित्रांनो याला इथं येऊन मित्रांनो सेंड टू बॅक करून घ्यायचं आहे. सेंड टू बॅक झाल्यानंतर सिम्पली याला फ्लिकर सेट करून घ्यायचं आहे मित्रांनो ओव्हरले ॲनिमेशनमध्ये जा. तर मित्रांनो आपला स्टेटस झालेला आहे अशा प्रकारे पूर्णपणे बनवून रेडी. तर तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर अशा नवीन आयडियासाठी मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब करणं फ्री असते तर ते तर करू शकता मित्रांनो तुम्ही फ्री असल्यामुळं. तर भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन आणि अशा प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन. तर बाय गाईज, लव यू लॉट.